हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो. आता आपण रीराईट द फॉलोइंग सेंटेन्सेस रिप्लेसिंग ॲज सून ॲज बाय नो सूनर दॅन. आता ॲज सून ॲज म्हणजे शक्य तितके लवकर आणि नो सूनर दॅन या दोन्ही शब्दांचा अर्थ बदलत नाही, म्हणजे वाक्याचा अर्थ न बदलता आपण नो सूनर दॅन वापरणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिलं सेंटेन्स आहे ॲज सून ॲज द बिल इज पास्ड इट विल बिकम ॲन ॲक्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, ॲज सून ॲज काढायचं आहे आणि नो सूनर दॅन टाकायचं आहे. म्हणजे सरळ नो सूनर दॅन टाकायचं आहे का नाही, तर ते वाक्यात कसं वापरायचं आहे बघा. पहिल्या सेंटेन्सचं उत्तर आहे नो सूनर इज द बिल पास्ड दॅन इट विल बिकम ॲन ॲक्ट. आता इथे आपण काय केलं आहे, ॲज सून ॲज काढलं आहे, त्याच्याऐवजी नो सूनर टाकलं आहे. पण नो सूनर टाकताना आपण वाक्याचा जो काळ आहे म्हणजे टेन्स आहे तो आपण बदललेला नाही आहे. इथे जे हेल्पिंग वर्ब वापरलं आहे ते तसं घेतलं आहे. नो सूनर इज द बिल पास्ड, जिथे कॉमा होता तिथे दॅन टाकलेला आहे, दॅन इट विल बिकम ॲन ॲक्ट. जसंच्या तसं वाक्य वापरलं आहे. फक्त वापरताना काय करायचं, ॲज सून ॲज काढायचं, नो सूनर टाकायचं आणि जिथे कॉमा आहे तिथे दॅन टाकायचं आणि जिथे हेल्पिंग वर्ब आहे ते नो सूनर नंतर इमिजिएट घ्यायचं. अशा प्रकारे आपण असं सेम सेंटेन्स दुसरं सोडवणार आहोत. सेकंड सेंटेन्समध्ये बघा काय करायचं आहे, ॲज सून ॲज काढायचं, नो सूनर टाकलं आहे. पण आता इथे तुम्ही म्हणाल हेल्पिंग वर्बच नाही टीचर, मग आम्ही काय करायचं. तर इथे आपल्या लक्षात येतं की द थिफ एस्केप्ड, ईडी प्रत्यय आलेला आहे म्हणजे भूतकाळातलं रूप आहे इथे क्रियापदाचं. मग अशा वेळेला सरळ आपण डीड घ्यायचा आहे. नो सूनर डीड द थिफ एस्केप. मग आता ईडी गेलं आहे ना इथे डीड आल्यामुळे आपण एस्केप म्हणायचं, एस्केप नाही म्हणायचं. एस्केप कॉमाची इथे दॅन टाकायचं आहे. द फॅमिली इन्फॉर्म द पोलीस. असंच्या असं सेंटेन्स घ्यायचं आहे. लक्षात घ्या. समजलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, थँक्स बटन प्रेस करून आमच्या कामाला प्रोत्साहन द्या आणि नसेल समजलं तर परत कमेंट करून सांगा, मी परत शिकवेन.